नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ। आज आपण आप्पे बनवूयात आणि अगदी छान पौष्टिक असा छानसा आहार, नाश्ता, जेवण सगळं काही होऊ शकतं त्याच्यात। त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघूया आपण, आणि करण्याची पद्धत पण अगदी सोपी आहे। चला तर मग बघूया। यासाठी आपल्याला एकाच वाटीच्या मापाने 2 वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत। मोजण्यासाठी एकच भांडं ठेवा। त्यानंतर आपण 1 वाटी त्याच वाटीने हरभऱ्याची डाळ घेणार आहोत। त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ घेणार आहोत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेणार आहोत। आता यापैकी तुमच्याकडे जर एखादी डाळ नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही हरभऱ्याची उडदाची डाळ टाका, मुगाची नाही टाकली तरी चालेल। हे सगळं एकत्र भिजत घालायचं आहे आपल्याला, वेगवेगळं टाकायची काही गरज नाही। हे आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग त्यानंतर एकाच भांड्यात आपण ते भिजेल एवढं पाणी त्याच्यावर टाकून द्यायचं आहे। आता इथे मला खूप लेट झाला आहे टाकायला, मी 6 वाजता टाकते आहे। अचानक फरमाईश आली आमची की आम्हाला उद्या आप्पे खायचे आहेत, त्यामुळे मी याच्यात थोडं कोमट पाणी टाकते आहे व्यवस्थित भिजण्यासाठी। आणि हे आपण झाकून ठेवून देणार आहोत। जर तुम्ही 12-1 वाजेपर्यंतच्या दरम्यान जर टाकलं तर ते 8 वाजेपर्यंत चांगलं भिजेल। बघूयात आता। हे बघा, चांगलं भिजल्या गेलं आहे आपली डाळ, तांदूळ। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, छान दळून घ्यायचं आहे। इथे मी हे पाणी काढून टाकलं आहे गाळणीत टाकून। आता थोडं थोडं करून मी 2-3 वेळेस हे सगळं दळून घेणार आहे। छान बारीक दळायचं आहे थोडं पाणी घालून, जेणेकरून ती पेस्ट अगदी व्यवस्थित होईल। जाडसर राहिलं तर ते व्यवस्थित लागणार नाही। हे बघा, मी इथे याप्रमाणे दळून घेतलं आहे पाणी टाकून। असेच उरलेले डाळ तांदूळ जे आहेत ते पण आपल्याला परत बारीक करून घ्यायचे आहेत। आता या ठिकाणी थोडं पाणी कमी जास्त टाकलं गेलं दळताना, त्यामुळे आपण हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे रात्रभर आपल्याला काहीच न टाकता असंच झाकून ठेवायचं आहे। हे सकाळी खूप छान तयार होऊन येईल आपलं पीठ। यावर आपण झाकण ठेवूयात। आपण बघूयात सकाळी उठल्यावर। हे बघा, एकदम छान फुलून आलेलं आहे, खूपच सुंदर झालंय। आता हे भांडं कमी पडतंय, आता मी थोडंसं काढून घेते बाजूला। मस्त जाळी पडली पिठाला। आणि आता आपण त्याच्यासोबत लागणाऱ्या चटणीचं साहित्य बघून घेऊयात। त्यासाठी मी हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ्या आणि खोबरं घेतलं आहे, ओलं नारळ। हे मिक्सरमध्ये दळायचं आहे आपल्याला। हे बघा, इथे तयार झाली आपली चटणी। यामध्ये मीठ घालून हे एका पातेल्यात काढून घेते। आता त्याला फोडणी देण्यासाठी मी एका वाटीत तेल घेतलं आहे, त्यात मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा। आपण त्याच्यात दळताना हिरवी मिरची दळली होती म्हणून फोडणीत घातली नाही। आता हे त्या चटणीवर टाकून द्यायचं। हे बघा, एकदम छान फोडणी बसली आहे। आता आपण आप्पे तयार करून घेऊयात। आता मी पीठ थोडं काढून ठेवलं होतं बाजूला। यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ टाकूयात। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कापून, आणि मी हिरवी मिरची आणि सोबत थोडा कढीपत्ता, म्हणजे एक साधारण 10-12 पत्ते कढीपत्त्याचे असं दळून घेतलं आहे, ते पण त्याच्यात टाकते आहे। त्याच्याने खूप छान टेस्ट येते। हे मिक्स करायचं आणि गॅसवर आप्प्यांचं भांडं ठेवलं आहे, त्याला तेल लावून घेऊया ब्रशने। व्यवस्थित तेल लावून झालं की आपल्याला त्यात पीठ टाकायचं आहे। तेलामुळे जरा क्रिस्पी होतात आप्पे। आता आपण छोट्या चमच्याने टाकणार आहोत, जेणेकरून ते सांडणार नाही, व्यवस्थित प्रत्येक आप्याच्या त्या प्रत्येक भागात ते व्यवस्थित बसलं जाईल पीठ, म्हणजे टाकता येईल। खूप छान। यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत। अगदी बारीक गॅसवर साधारण 5 मिनिटं आपल्याला ते ठेवायचं आहे। यानंतर आपण याच्यावर थोडं तेल टाकून घेऊया। हे दोघी बाजूनी व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत। गॅस बारीक असला की व्यवस्थित मधलं पण शिजलं जातं, नाहीतर थोडं कच्चं लागतं पिठाळ। आता आपण हे सगळे आप्पे एक एक करून पलटी करून घेणार आहोत। एकदम सावकाश करा, चटका लागू शकतो।
हे व्यवस्थित चमच्याने, तुमच्याकडे ती स्टिक असेल आप्यांची तिच्याने पण करता येईल तुम्हाला, जर असेल तर ती वापरा। व्यवस्थित पलटी केल्यानंतर आपण तेल टाकलं आहे। जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अगदी 2 मिनिटापुरतं झाकण ठेवू शकता। आणि त्यानंतर आपले आप्पे तयार झाले आहेत, ते आपण काढणार आहोत प्लेटमध्ये। हे बघा, चटणी आणि आप्पे, पौष्टिक, भरदार आणि अगदी पोट भरेल असा मस्त नाश्ता आहे। आम्हाला तर जेवणातही तेच आवडतं। कधी कधी कंटाळा येतो भाजीपोळी खायचा, असं काहीतरी वेगळं करून पाहावं। सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी मस्त आहे, सोपी आहे। तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। आणि जर तुम्हाला माझ्या साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद।